कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो सी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री. रमशा, आतापर्यंत तू एवढ्या मोहिमा केल्यास बरोबर, खूप साऱ्या मोहिमा पत्ते सुद्धा केल्यास, सगळ्यात जास्त कठीण मोहीम तुझ्यासाठी कोणती होती? कठीण मोहीम माझ्यासाठी एक सजा खूप कठीण होती, ती पाणीपुरीवाली. पाणीपुरीवाली, आणि त्यात नाव होत रमशा पाणीपुरी स्टॉल, नाही का? हो बरोबर. ते अजून जास्त लागलं असेल. रमशा, या मुलींपैकी कुठला एकदम स्ट्रॉंग कॉम्पिटिटर तुझ्यासाठी? या वाड्यात ती माझी सगळ्यात चांगली मैत्रीण, ती माझी बहीण, तीच माझी आई. तिला असते खूप घाई. अच्छा. तिची महाराष्ट्रात फेमस झाली चाई. ती माझी ढोबळे ताई. खूप छान. बसू शकते? बसते. नाव काय तुझं? देवांश. देवांश, तुला कोण आवडते? रमशा. रमशा, हो. का आवडते रे बाळा रमशा? कारण की ती चांगला डान्स करते. अच्छा. कुठला कुठला डान्स आवडला तुझ्या? मला तिचा यो डान्स आवडला. कोणता? कोणता? यो वाला. यो वाला, यो आत्ताचा, आत्ताचा यो वाला. यो, अरे प्रॉब्लेम काय माहितीये का, त्यांना यो म्हटलं की यो फक्त माहितीये. कार्यक्रम तुला अजून काय काय आवडत? जास्त रमशा. जास्त रमशा? नाही, अरे कळलं रमशा आवडते, पण तुला मोहीम आवडते का शिक्षा दिलेली आवडते? मोहीम. बरं, मला सांग कुठली मोहीम तुला सगळ्यात जास्त आवडली? दुधाची, दूध काढण्याची. नाही म्हणजे बघितलं का, हे एवढं चिमुरड पहिल्या एपिसोड पासून तुम्हाला बघते. अजून सांग काय आवडत? फक्त रमशा. फक्त रमशा. जातोय मी घरी जातो. बर, रमशाला रमशा म्हणायचं का रमशा ताई म्हणायचं? रमशा. मम्मी कुठे? अहो, रमशावरती प्रेम झाले त्याचं. मला असं वाटतंय 9:30 ते 10:30 तुम्ही त्याला फटकेच मारलं नाही का? तुम्हाला कोण आवडत? मला श्रेजा आवडते. श्रेजा आवडते. हे बाबा, आता बघ काय करायचं. मम्मीला श्रेजा आवडते, आता मला रमशा आवडते. ज्या गावात आपला हा कार्यक्रम पार पडतोय त्या गावात विठ्ठलाचे अनेक भक्त आहेत, मायामध्ये सगळेच भक्त आहेत. दरवर्षी आषाढीच्या वारीसाठी गावकरी सहभागी होतात, ते पण मोठ्या संख्येने स्वतःच तन मन धन पांडुरंगासाठी अर्पण करतात. Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.